यूट्यूब चॅनल पाहण्यासाठी टाइप करा बेस्ट वार्ता आणि खाली दिलेल्या बटणावर क्लिक करा, म्हणजे सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. देश विदेशातील लोकांच्या पसंतीस उतरलेली कोकणातील लोकप्रिय वृत्तवाहिनी बेस्ट वार्ता. दररोजच्या घडामोडी विशेष मुलाखतींसह अनेक कार्यक्रम पाहण्यासाठी सबस्क्राइब करा बेस्ट वार्ता. रत्नागिरी शहरातील रस्ते गुळगुळीत, नगर परिषदेकडे एकही तक्रार नाही. रत्नागिरी शहरातील सर्व रस्ते गुळगुळीत असून नगर परिषदेकडे लेखी स्वरूपात एकही तक्रार नसल्याचे प्रभारी नगराध्यक्ष प्रदीप साळवी यांनी विचारलेल्या पत्रकार परिषदेतील उत्तरानंतर सांगितलं. मात्र जाताना अनेक ठिकाणी पडलेले खड्डे आम्ही गणपतीपूर्वी बुजवण्यासाठीचे प्रयत्न करणार असल्याचंही सांगितलंय. रत्नागिरी शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जागोजागी खड्डे पडले असून पावसाने विश्रांती घेतल्यास पडलेले रस्त्यावरील सर्व खड्डे चांगल्या प्रकारे बुजवले जातील असं प्रतिपादन प्रभारी नगराध्यक्ष प्रदीप साळवी यांनी पत्रकार परिषदेत केलं. त्यांनी यापुढे बोलताना शहरात पाणीपुरवठा होत नसल्याच्या अनेक तक्रारी आल्या आहेत, मात्र मुसळधार झालेल्या पावसामुळे मुख्य पाईपलाईन नादुरुस्त झाली, तसेच विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने ही समस्या उद्भवत असल्याचंही त्यांनी सांगितलं. झालेल्या या पत्रकार परिषदेला नगर परिषद पाणी सभापती सोहेल मुकादम उपस्थित होते. शहरातील जनतेला रोज आणि पुरेसं पाणी मिळालं पाहिजे यासाठी मुकादम प्रयत्नशील असून येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी रत्नागिरी नगर परिषद आणि सर्व नगरसेवक प्रयत्न करीत आहेत. काल टीएस झाले त्याचं, उद्या जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रशासन मांडले काय रेट आहे आणि यांच्यापर्यंत ते इस्टिमेट करते वेळी टेक्निकल सेंक्शनला ते रेट पाहिजे टीएसआरला. ते जर रेट नसतील तर ते आपण करू शकत नाही, दोन नागरिकांना पाणी देऊ शकत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की जी पानवळ लाईन आहे ती गेल्या 8 दिवसापासून नादुरुस्त आहे. MIDCची पाणी रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणारी जी वाहिनी आहे ती संपूर्ण पंप चिखलामध्ये पूर्णपणे हे झाली आहे, त्यामुळे ती ठप्प झालेली आहे. राहिला विषय रत्नागिरी शहराला जी पाणी पुरवठा करणारी शीळ धरणातून जी लाईन आहे ती लाईन वेळोवेळी डॅमेज होते आणि वेळोवेळी डॅमेज होण्यापेक्षा त्या ठिकाणून जो वीज प्रवाहातून येतो लाईन तिथून येते ती संपूर्ण जंगलामधून असल्यामुळे वेळोवेळी वीज पुरवठा हा खंडित होतोय. परवा दिवशी संध्याकाळी 4 ते रात्री 1 ते 1.5 वाजेपर्यंत संपूर्ण वीज पुरवठा खंडित होता, त्यामुळे पाय पंप चालत नाहीत आणि पंप न चालल्यामुळे पाण्या टाक्या भरत नाही, पाण्या टाक्या न भरल्यामुळे शहराला फुल जसं पाणी पाहिजे तसं पाण्याचा पुरवठा होत नाही. काल रात्री थोडं नियमा व्यवस्थित काही रुटीनवर आलं होतं, ते MIDC लाईन बंद पडली, पानवळं बंद पडली, त्यामुळे संपूर्ण जो शहरावरती जो रोड आहे तो शिळभर. रत्नागिरीत चंद्राचा उतरला, जागोजागी खड्डे असल्याने चंद्रावर असणाऱ्या खड्ड्यांची आठवण रत्नागिरीकरांना येऊ लागली आहे.